9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन दिन आपण का बरं साजरा करत भाऊ आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज तुम्हाला 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण का बरं साजरा करा यांना पुरी माहिती सांगतो. जय एकलव्य जय आदिवासी भाऊजानी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करा मागं बोलता मोठा इतिहास भाऊजानी. 12 ऑक्टोबर 1492 म्हणजे कोलंबसनं अमेरिका खंडाने शोध लावला होता. तेव्हापासून अमेरिका युरोप मग तरी आपला 12 ऑक्टोबर कोलंबस दिवस साजरा करायला लटकी आहेत. पण जे 12 ऑक्टोबर कोलंबस दिवस साजरा करता करता 1992 मग 500 वर्ष पुरा होईना तवे तरी आपला आदिवासीच ना आईबातना विरोध करणार की 12 ऑक्टोबर कोलंबस दिवस साजरा करायला नको. मग आता यांना मागे येऊन विचारणार काय कारण आहे की 12 ऑक्टोबर कोलंबस दिवस साजरा करायला नको. तर आपला आदिवासीच सांगणार जय कोलंबस जे 1492 मध्ये जे आडी उन्हा होता जो त्यानं संघ ते लोके होतं त्याचं सलग 400 वर्षपर्यंत आमवर अत्याचार करणार. मग अशा माणूस तो मन दिन साजरा करशात का असं युनो लायचं ना. आता युनो म्हणजे काय? युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र. संयुक्त राष्ट्र नाही बातवर विचार करणार. मग तवय 12 ऑक्टोबर कोलंबस दिवस साजरा करणार कॅन्सल करणार आणि त्याबद्दल जागतिक आदिवासी दिन ही संकल्पना आपल्या जगनासमोर मांडणार. म्हणजे जगभर मग जे आदिवासी सुरवैरणा अत्याचारला रोखानी करता एक कार्यदल स्थापन करणार. त्याचं नाव होता इंटरनॅशनल डे ऑफ द इंडिजिनियस पीपल. हा कार्यदल स्थापन करणार आणि इंटरनॅशनल डे ऑफ द इंडिजिनियस पीपल आई कार्यदलनी पहिलीच बैठक 9 ऑगस्ट 1982 मोहिनी होती. त्यामुळे आपण 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करत भाऊसानी. आणि 9 ऑगस्ट 1984 पहिला जागतिक आदिवासी दिन साजरा करत होतात. काही माहिती का सांगणार माहिती आहे का तुम्हाला? काल दिवशी रॅली मग कधी घेत काल दिवशी कोणी बी कधी बी काही विचारू शकत कोणी विचारणार की 9 ऑगस्ट तुम्हाला साजरा का करत आपला बडतला माहित पाहिजे की आपण 9 ऑगस्ट का साजरा करत ते ना करता तुम्हाला सांगणार आई माहिती राहू द्या. आई माहिती तुम्हाला पाहिजे आणि कधी कोणी विचारणार का तुम्हाला त्याला बेधडक सांगता यायला पाहिजे की आपण 9 ऑगस्ट का साजरा करत असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त आदिवासी भाऊसपर्यंत शेअर करा जेणेकरून त्याचा पण माहित पडायला पाहिजे की आपण 9 ऑगस्ट का साजरा करा. तर व्हिडिओला जास्तीत जास्त आदिवासी भाऊपर्यंत शेअर करा. जय एकलव्य जय आदिवासी भाऊजानी.